आहे, कारण कधी आपण मार्केटमध्ये गेलो तर कधी पाहायला मिळते तर कधी पाहायला मिळत नाहीये। आणि ही आजची ज्या रेसिपीचं नाव आहे देशांची भाजी, म्हणजे जे राजगिऱ्यांचे देठ असतात त्याची ही भाजी बनवली जाते। जशी शेवग्याच्या शेंगा कशा असतात तशा पद्धतीने दिसायला दिसते, आतमधले गर काढून खायला पौष्टिक आणि छान आहे। तर नक्की पहा। हे डेसे मला माझी छोटी जाऊ आहे गावी त्यांनी मला दिलेले होते, त्याची रेसिपी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे। गावी तर बऱ्याच वेळा खाल्लेली आहे, पण ही रेसिपी मला असं वाटलंय तुमच्याबरोबर शेअर करायला पाहिजे, म्हणून ही रेसिपी आज बनवणार आहे। तर ही डेसे म्हणजे नक्की काय आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। मग वेळ न घालवता आपण डेशांची भाजी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ स्टार्ट करूया। डेशांची भाजी बनवण्यासाठी मी ती राजगिऱ्याचे देठ आहे त्याच्याशी छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत। थोडे जाडे होते मग त्याच्याशी दोन दोन भाग केले, जेणेकरून सर्व मसाले जे काय लावणार आपण ते सगळीकडे लागले जातील आणि खाताना व्यवस्थित खाता येईल, असे जाडीच्या आकाराचे होते। आणि एकदम जर कोवळे असतील तर मग त्याचे दोन भाग करायची गरज नाही, कारण त्याच्यामध्ये गर पण फारसा नसतो। पण जाडेवाले असतील त्याच्यामध्ये गर असतात आणि खायला पण मजा येते। आता बनवायचे कसे ते बघूया। गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि डेसे शिजण्यासाठी आपल्याला पाणी ॲड करायचं आहे। मी इथे 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे, पाव चमचा हळद घेतले आणि पाव चमचा मीठ घेतलेलं आहे। आता या पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे। आता जे आपण डेसे कापून घेतलेले आहे ते या पाण्यामध्ये टाकायचं आणि शिजवून घ्यायचे। आपण मीठ आणि हळदीमुळे त्याला चव चांगली येते, कारण ह्या डेशांमध्ये मिठाची चव उतरते। तुम्ही डायरेक्टली शिजवून घेतलं तर मग असे पांचट लागतात किंवा त्याला चव लागत नाही, मग थोडेसे असे मीठ आणि हळद टाकून शिजवून घ्यायचे म्हणजे चव छान येते। आता आपण शिजवून घेऊया। आपले डेसे शिजत आहेत तोपर्यंत आपण बाकीचे मसाले तयार करून घेऊया। इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, ते आपण खरपूस भाजून घेऊया। शेंगदाणे सुद्धा आता खरपूस भाजून झालेले आहेत। शेंगदाणे काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड होऊ देऊया। शेंगदाणे भाजून झाले, मी ते अर्धी वाटी काळे तीळ म्हणतात त्याला किंवा आम्ही कारळे म्हणतो याला, तर हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं। काही जण शेंगदाण्याचं कूट न वापरता फक्त ह्या कारळ्याची चटणी वापरतात, तरी सुद्धा डेसे खूप छान लागतात। ते कारळे सुद्धा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे। गॅस मात्र मीडियम ठेवायचा आणि हे कारळे भाजून घ्यायचे। कारळे सुद्धा आता भाजून झालेले आहेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। शेंगदाणे आणि कारळे पूर्णपणे थंड झाले की मग वाटायला घ्यायचे। आता पहिले आपण कारळे थंड झालेले आहे ते वाटून घेऊया। आता कारळ्याचं कूट सुद्धा आता वाटून झालेलं आहे, थोडंसं जाडसर असं ठेवायचं आणि छान लागतं। तुम्हाला किती टाकायचं तसं तुम्ही वापरू शकता। आता शेंगदाणे सुद्धा थंड झालेले आहेत, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे सुद्धा थोडे जाडसर वाटून घ्यायचे। शेंगदाणे सुद्धा आपल्या जाडसर वाटून झालेले आहेत, जसं आपण खिचडीसाठी शेंगदाण्याचं कूट कसं जाडसर करतो तशा पद्धतीने करायचं। आता दोन्ही आपलं वाटण करून झालेलं आहे। आता आपल्याला डेसे आता शिजलेत का बघायचं। शिजलेले आहेत म्हणजे मी गॅस बंद केलेला आहे। आता एक उचलून दाबून बघायचं शिजलेत का, म्हणजे असं सॉफ्ट आहे एकदम, असं दबलं गेलं की समजायचं शिजलेले आहेत। असं सगळं गर खाता येतो, मग असे चांगले एकदम सॉफ्ट शिजले पाहिजे। छान आता शिजलेले आहेत, आपल्याला एक गाळून घ्यायचं आहे। मी एका चाळणीमध्ये गाळून घेतलेलं आहे, पूर्ण पाणी गाळून घ्यायचं। आता बनवायचं कसं ते पाहूया। बनवण्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे आणि 4 ते 5 चमचे तेल घेतलेलं आहे। तेल चांगलं गरम होऊन द्यायचं। तर तेलसुद्धा गरम झालेलं आहे। 7 ते 8 पाकळ्या लसूण मी ठेचून घेतलेला आहे। लालसर लसूण होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये पहिला भाजून घ्यायचं आहे। तुम्ही बारीक बारीक सुद्धा तुकडे करून घेऊ शकता लसूणचे। लसूणचा कलर आता चेंज झालेला आहे। आता आपण लाल तिखट ॲड करूया, जेणेकरून हे तेलामध्ये छान भाजून घेतलं की भाज्यांना चव सुद्धा छान येते। मी कांदा लसूण मसाला 2 चमचे घेतलेला आहे। जर हा मसाला तुमच्याकडे नसेल तर तुमच्या घरचा जो नेहमीच्या वापरातला जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता आणि असा तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा। आता मसाला तेलामध्ये भाजून झालेला आहे। आता आपण ढेसे याच्यामध्ये टाकायचे आणि जे आपण मिक्सरला दोन्ही वाटण करून घेतलेलं आहे, जे काय कारळ्याचं कूट शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये ॲड करायचं। मी थोडंसं शिल्लक ठेवलं आहे कारळ्याचं कूट, तुम्हाला कितपत हवं तसं तुम्ही टाकू शकता।
आणि चवीनुसार थोडंसं मीठ घ्यायचं, कारण आपण शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं होतं. आता व्यवस्थित फक्त स्लो गॅस करायचा आणि सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं. एकदम सिंपल भाजी आहे, पटकन होणारी आहे आणि थोडंसं वेगळं काहीतरी खायला मिळतं, तर नक्की ट्राय करून बघा. कारळ्याच्या कुटामुळे हे ढेसे चवीला खूप छान लागतात. तर तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले ढेसे आता तयार झालेले आहेत. नक्की बनवून बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. मग कशी वाटली तुम्हाला ही ढेशांची रेसिपी? जर आवडली असेल, जर तुम्हाला मार्केटमध्ये मिळाले तर नक्की बनवून पहा आणि ढेशांचा स्वाद मात्र नक्की घ्या. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रीण आणि नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका. त्याच्याच बाजूला बेल आयकॉन आहे, त्याच्यावरही क्लिक करा. आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी अनोखी रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.